आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व दिसणार आहे. आजीने पकडले कोंबडी आणि कोंबडीचे पिल्ला बघा. 9 पिल्ला आहेत हां आणि 3 दिवस झाले. हां. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता इथे बघा आम्ही परत आमच्या आजीच्या घरी आलेलो आहे. आणि आता आमची आजी काय करते? आजी काय करता तुम्ही? कापते काजूगर आणि मम्मी काय करते तू? द्राक्ष खाते. आमची आजी बघा सर्व काम करतात. सगळं काम करता आजीबाई बाबूची माझ्या. तुमची लय म्हणजे तुम्ही लय आवडला सर्वांना. हो बोलता आजी एकदम मस्त आहे तुमची. शुभेच्छा मग आशीर्वाद सगळ्यात. तुमचा ते शब्द त्यांना खूप आवडला. हरी काय बोलतात ना ते? शिवहारा. शिवहारा. शिवहारा हरा हरा शिवहारा शिवहारा. आता काजूचं हे काय करणार आहे तुम्ही इकडे? आता भाजी करणार. भाजी ना? घर काढायचे त्याच्यात. आता इथे हे पाणी गरम करायचं असं असतं ना गावी? तपेला पण पाणी गरम करायचं. हे गरम असेल का? नाही गरम पाणी हाय ना वरपर्यंत बाबी. बाबी कमी लागतात. मम्मी पण ह्या गरम पाण्याने जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा आपल्या अंगावर घेतल्यावर पण वाफ येते ना? चुलीच्या पाण्याची ही वेगळी गोष्ट आहे. आणि तुमचा पोपट पण आवडला सर्वांना. काय नाव आहे याचा? बबड्या. बबड्याचा नाच आवडला त्यांना. हे बघा गावचे घर असे वरतून दिसतात हे. आणि आजूबाजूचे घर बघा. कुठे आहे हे ना? आणि हे सर्व झाड आजीने लावले सर्व. आत्यानी आजीनी. आणि आता एक चांगलं झालं ना मम्मी, गावोगावी बाथरूम संडास सर्व बांधून घेतलेले आहेत है ना? सर्वांचे आहेत. आतून दाखवत नाही. हे बघा म्हणजे क्लीन सर्व राहतं मम्मी आहे ना? बाथरूम आपलं एक संडास दोन्ही आहे. आज तुमचे ते कुकडू नाही आले मोठेवाले? आले होते सकाळला होते. आता गेले तर इथे येतील. आता येतील बघ. तुम्हाला पोचवल्याने 6 वाजता घरी आपल्या मग गेले. नंतर आमच्या बरोबर चालत होते. त्यांना पण शूटिंग मध्ये यायचं होतं आजी. बघ ना आले ते. हे काजूचे घर असे कापून सोलायचे असतील ना ते असे पुसून गरम पाण्यात टाकायचे म्हणजे साल त्याची लवकर निघते. असे काजूचे घर हाफ कापायचे, त्यातले असे काढायचे आणि असे गरम पाण्यात टाकायचे. मग ते साल निघते चांगले. साल निघत नसेल तर किंवा आज कापून ठेवल्याने उद्या साल काढायची आहे ना तर ते गरम पाण्यात टाकायचे. सोने बदलते ग 3-4 कापून भाजून. मम्मी खातेस काय? खातो का? आणि ती पाटी कोंबडी काय करते? कोंबडा ते आपली पिसा झाडतंय. बसलेले होते, मला वाटलं अंडी बिंडी घालणार का? सफाई करतो. साफ करतायत. बघूया. बारकी पिला दाखवली. गरम आहे. गरम गावाकडचं खाणं असं असतं ना. करता करता खायचं. हे कोंबडी बाहेर आली मम्मी. हिला तर डोक्या काय पिसत नाही. अंडी घालते का? येणे अंडा घातलाय. हा राहू द्या. हा हे त्यांचं पाणी का? किती वाटगी आहे तू? म्हणजे अंडा घालून आले म्हणून सांगते ती. पाणी प्यायला आली ती. बघ आवाज देते. पाणी पिते म्हणजे घातलाय तर असं सांगते ती. उचलायला या गुडबाय वर. आजी ते वरचे पिल्ला दाखवा. इकडे आणते चांगले. हे कशाला काय घेतलंय? हे तांदूळ? हा तांदूळ घेता मी घेऊन येते खाली. कणी मग इकडे चांगलं हे ना हे खडे आहेत ना. बबी बोलत असता
त्या कोंबडीला पण पकडलात? हा मग अरे 3 दिवस झाले आज का बाहेरच नाही काही. अरे वा. 3 दिवस झाले. ये ये इथे ये. ये खावा खावा खा खा. ये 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 ये. अरे बाबा पळवू लागली. जवळ ठेवा आता ते. बस बस. मग किती पिल्ल्या त्याची ना? 9. 9. खराब केली. आणि जरा वाटी आणि बारची पाणी ठेव. त्यांना पाणी द्यायला लागतं. मग ती बा आता खाऊ लागली. अगं बघता ती म्हणून पकडली आहे. ते कणी खाते ना? आणि हिला पकडले कारण ही चावते का? हा चावला. मग एक ना बघ दाखव ना पकड जरा बघ. हा बघा आता. नको नको राहू द्या. हा पी पी पी. पाणी पिऊ द्या फक्त. हा पिवा पिवा पिवा. पण खायचं नाही रे माका ताण नाही ना. हे 3 दिवसाची पिल्लं आहेत. म्हणजे 3 दिवस झाले. आता ते पाणी पितात आणि कणी खातात तांदळाची. बारीक थांब. अगं तिका गहू घालते. कोंबडीला कसं पकडलंय बघ. पाणी पितील तू आता. कोंबडीला कशी पकडले बघ. आणखी जा. खा खा खा. हे बघ खा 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 खा. घे घे. ती घ्या नाही, मलून तिकडे जाते. ती पिल्लांच्यात जाते. सोडा तिला सोडा. सोडा जाऊ दे. पाणी उलकटच त्यांचा. घे पी पी पाणी पी पी. ती पाणी पी. खा खा खा. भारी तुपात घेऊन करतात तिला आलेली. रावण रावण बघ. हा रावण. हा रावण. नाते पण दिले दोघी बरोबर सर्व. खा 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 खा. ते पाणी पी पाणी पी. घे घे. याच्यातच होती ती. दुधाला भांडी. पाणी सांडलं त्यांनी. मग ती लबाड आहे रे. बघतो ना. पिल्लांना तर पोटाखाली घेऊन बसेल. हा. हा पोटाखाली घे. बघा आता बसतात थोडे टाइम. याचं नाव काय? मान कापा. लाल कोंबडा. लालकोंडा. तुम्ही सर्वांचे नाव ठेवता? होय. तुम्ही नाश्ता काय केला आज? नाश्ता मी अजून काय ना पेस्ट पिते आता. पेज पिल्या? होय. पिया पिया पेज घ्या. बाबा आण जरा ती पेस्ट. आता 1 दिवसाची दुनिया आहे सगळी. काय 4 दिवसाची. चांगला बोलायचा चांगला राहायचा आहे काय. कोणतरी आठवण काढली पाहिजे. बरोबर आहे. होय ना. तू पण घे बाबू. दाखवा तुमचा नाश्ता दाखवा. बघ उभा राहा. नाही तुमचा नाश्ता दाखवा आम्हाला. हे बघ पेज पेज तांदळाची. पिया पिया बसून पिया. बसून पिया आरामात. आता पिते काय. माझा पण नाश्ता चालू इकडे. हा. आलूवडी. असे गावचे माणसं असे पेज पितात ना? हो होय. पेज भाकरी ठेवते झाकून पेला. ते तिकडे ते तर वरतून आणलेलं ना तुम्ही? होय. ते आधी पहिली तिकडे होते आता इथे. बघ आता बघा खाना खाती. ती आता बघा पोटाखाली घेऊन बसेल. घेता रे म्हणून पकडू लागतात ती का. बुजते ना ती. पहिल्यांदाच आहे. आता आजी आणि आम्ही चाललोय एक राऊंड मारायला. आजी हे काय? ते शाळा. शाळा. हो स्कूल. गाय आहे. वासरू दूध पित आहे. याले वासरू एक आहे ना? हा दूध पित आहे गाई. ते बघा हे पूर्ण चढण आहे. आमची आजी बघा कशी चढते फटाफट. साध्या माणसाला जमणार नाही एवढं वरती चढायला. आमची आजी बघा फटाफट. आता तर एवढे फास्ट आहे. पहिले धावत जायचे बोलतात. तुम्ही एवढं चालता? हे कसला किती मी तर चालते. आता एवढे फास्ट आहे तर पहिले किती फास्ट होता? पहिले लय फास्ट पण माझ्या संगती चालू शकत ते नाही. काय पडलं? नारळ. नारळ पडला. कुठची आपली रे. ही बघा ही लालवाली. काय करता रे. आता या गाडीवर बसून आजीला आणतो मुंबईला. येता डायरेक्ट मुंबईला आजी.
आता आमच्या आजीला एक राऊंड मारून आणलं एक. गाडीवर आजीने मला पूर्ण गाव दाखवलं गाडीवरती फिरून आलो. याचं काय हा माहिती नाही ना, हा. माहिती दिली ना, अजून देणार आहे. म्हणजे आजीने मला रस्ता दाखवला बाईक यायचा, बरोबर आहे ना. गाडी राहू दे ना इकडेच. हा राहून दे, लॉक केलीस ना. हा आता इथून आजींचं घर 3 मिनिटावरच आहे ना चालत, हा 3 ते 4 जवळ आहे. जवळ तर आजीने बघूया काय वाढलंय. जेवायला. अरे वा, ओपन मध्ये. होय मम्मीला आज जेवायचंय. चांगले हातपाय आणून बसले. जेवायला काय काय पुढे आहे. आजी तुम्ही कधी जेवता? मी पण आता जेवते. जेवा. भांड्याला किंवा मग परत केव्हा तरी आपण एकदम जेवूया सगळे. आज आपण इकडे कशाला आलो होतो? आज जेवायला आलेलो. आज स्पेशल जेवण जेवायला बोलवलेलं म्हणून आम्ही आज आलो. आम्ही येत नाही ना, म्हणून आजीने आणि आत्याने बोलले की तुम्ही जेवायला या इकडे. जेवायला या आम्ही लंच केलाय आणि आता आम्ही दुसरीकडे चाललोय परत. हा आता चाललो आम्ही. तुम्हा दोघांना थँक्यू. बाय टाटा बाय. आशीर्वाद सगळे. आता आम्ही आजीच्या घरून जेवण निघालोय. आता आम्ही एका ब्रिजवर थांबलोय. आणि ते ब्रिजच्या खाली पाणी आहे नदीला. दाखवतो. हा कसला ब्रिज मम्मी? इकडे कपडे धुवायला ते येतात का? कपडे धुवायला येतात. हे बघा असं ब्रिज. तेव्हा मी यायची त्यांच्याबरोबर, बबे बरोबर कपडे धुवायला इकडे यायची. इकडे यायचीच का? हा इकडे तर तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे एक दिवशी. इकडे तर झाडं बिडं खाली आलेली आहेत. ते आंब्याचं झाड खाली पडलंय बघ.